कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये। सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून। मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर। पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय। तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात। ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली। संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44। सिंधुदुर्ग किल्ल्याचे 350 वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलं ते ठिकाण म्हणजेच मोरियाचा धोंडा अर्थात मुहूर्ताचा दगड। ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेल्या या मालवण येथील मोरियाच्या धोंडा परिसराचा जीर्णोद्धार करण्याचं काम राज्य सरकारच्या मदतीने भारतीय नौदलाने हाती घेतलंय। या महत्त्वपूर्ण प्रकल्पाचं भूमिपूजन येत्या 25 नोव्हेंबरला पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे। छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सिंधुदुर्ग भूमीत गेले अनेक वर्ष ज्या गोष्टीची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो ते म्हणजे श्री पुण्यक्षेत्र मोरियाचा धोंडा। म्हणजे 350 वर्ष पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी 25 नोव्हेंबर 1664 रोजी सिंधुदुर्ग किल्ल्याचं भूमिपूजन करत असताना श्री पुण्यक्षेत्र मोरियाचा धोंडा इथे भूमिपूजन केलं आणि ती जागा जगाच्या ऐतिहासिक दृष्टीने एक त्याचं वेगळं महत्त्व निर्माण झालं। त्यानंतरच्या काळामध्ये आपली जी प्रेरणोत्सव समिती आहे जी पर्यटन महासंघाशी संलग्न आहे त्याच्या माध्यमातून जे श्री क्षेत्र मोरेश्वर आहे त्या ठिकाणी 1 एकर जागा ती नावावर होण्यासाठी प्रयत्न झाले आणि त्याच्यानंतर शासकीय महापूजेचा मान देखील त्या क्षेत्राला बहाल करण्यात आला। खरं म्हणजे 25 नोव्हेंबर 2023 हा दिवस आमच्या सर्वांसाठी, इतिहास प्रेमींसाठी, मालवणमधल्या पर्यटन व्यावसायिकांसाठी, या किनारपट्टीला असलेल्या मच्छीमार समाजासाठी, कारण हा आस्थेचा पर्यटनाचा सगळ्याचा असलेला भाग खऱ्या अर्थाने एका डेव्हलपमेंटच्या दिशेने पुढे आपण जातोय। अनेक वर्ष प्रेरणोत्सव असेल पर्यटन महासंघाची मागणी होती की शासकीय महापूजेचा मान असलेला ह्या म्हणजे जसं आपण पंढरपूरला मुख्यमंत्री येऊन पंढरपूरची शासकीय महापूजा करतो त्याचप्रमाणे श्री क्षेत्र मोरियाच्या धोंड्याची शासकीय महापूजा महाराष्ट्रातल्या मंत्री महोदयांनी करावी अशी आमची एक सामान्य मागणी होती। आपल्याला सांगण्यास आनंद वाटतो की ह्या वर्षी ही मागणी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वीकारली, मान्य केली आणि त्यांच्या माध्यमातून 25 नोव्हेंबर 2023 रोजी सकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते पहिल्यांदाच अधिकृतरित्या शासकीय महापूजेचा श्री क्षेत्र मोरियाच्या धोंड्याच्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।